So we are going to start with the new topic, that is the two dimensional problems, means 2D problems. So whatever we have seen till this point is for 1D problem. What is mean by 1D problem? In the 1D problem, if we consider one dimension, then it is greater as compared to the other two dimensions, means the remaining two dimensions will be negligible. So that problems we can convert into 1D problems. मग त्याचं बघानो एखादा एक्झाम्पल सांगा. 1D प्रॉब्लेम, शाफ्ट, टेम्परेचर ट्रान्समिशन थ्रू शाफ्ट, ओके, ऑर स्ट्रक्चरल एलिमेंट्स, बार सब्जेक्टेड टू लोडिंग. सो वेन यू कन्सिडर एनी बार, देन डायमीटर इन एक्स डायरेक्शन, डायमीटर इन वाय डायरेक्शन इज निग्लिजिबल ॲज कम्पेअर टू लेंथ. सो यू कॅन मॉडेल दिस प्रॉब्लेम इन 1D. सो दिस इज द मॉडलिंग, दिस इज द 1D प्रॉब्लेम. Now what is mean by 2D problem? Consider one rectangular plate. With or without hole, kaisa ban gaya? So rectangular plate with hole. Now here in this problem if you see, then this is the dimension in x direction, this is the dimension in y direction. And as compared to these two dimensions, the third dimension, that is thickness, is negligible. So such problems we convert into 2D problems. Je jachyamadhye don major dimension ahet and third dimension is negligible. So all the problems are come under two dimensional problems. See, whatever the modeling that we have seen for this one, we have modeled this problem by using one line element. But here to model this problem will require triangular, rectangular or higher order elements. Okay, so we are going to see the modeling of these elements, modeling of this problem by using the elements. And tyacha pudhe jaycha agodar first we'll see the two dimensional problem. See, in first lecture the similar figure I have drawn, and in that figure I have considered one small volume dv, and on that volume we have considered the body forces, surface forces and externally applied forces. Minimum potential energy theorem, tyamadhye tes hote baka, body forces plus surface forces means tractions plus externally applied forces is equal to काय केलेलं आपण, झिरो. बरोबर, पोटेन्शियल एनर्जी विथ रिस्पेक्ट टू ऑल द फोर्सेस वी हॅव ॲडेड टू इक्वेट इक्वल टू झिरो. सो आय हॅव टेकन वन एक्स अँड वाय डायरेक्शन, अँड इन दॅट एक्स अँड वाय डायरेक्शन आय हॅव टेकन वन 2D प्रॉब्लेम. इन दॅट 2D प्रॉब्लेम आय हॅव अप्लाइड द बाउंड्री कंडिशन, मीन्स डिस्प्लेसमेंट इज गिवन, डिस्प्लेसमेंट बाउंड्री कंडिशन, अँड सायमल्टेनियसली यू कॅन कन्सिडर अ रँडम डायरेक्शनल फोर्स पी विच इज ॲक्टिंग ऑन दिस बार. Then you can consider the body forces in x direction, the body forces in y direction, along with that the surface forces which are acting on the surface, tela apan kay mhanto traction. So consider one traction here, traction in, you can resolve traction in x direction and traction in y direction, and the small surface I have considered, on that small surface I have considered all the forces. कुठल्या पण मटेरियलला जावा, बॉडी फोर्स असणार विथ रिस्पेक्ट टू व्हॉल्यूम, सरफेस फोर्स असणार विथ रिस्पेक्ट टू एरिया, अँड एक्सटर्नली अप्लाइड फोर्स. नाउ इफ आय वॉन्ट टू राईट द डिस्प्लेसमेंट, सो डिस्प्लेसमेंट इन एक्स डायरेक्शन, डिस्प्लेसमेंट इन वाय डायरेक्शन. सो यू अँड वी, इथनं पुढं यू म्हणजे काय असणार आहे, डिस्प्लेसमेंट इन एक्स डायरेक्शन, वी म्हणजे काय असणार आहे, डिस्प्लेसमेंट इन वाय डायरेक्शन. सिमिलरली आय कॅन राईट द स्ट्रेसेस, स्ट्रेस इन एक्स डायरेक्शन, स्ट्रेस इन वाय डायरेक्शन. बट वेन आय एम गोईंग टू कन्सिडर वन प्लेन, देन स्ट्रेस इन एक्स, स्ट्रेस इन वाय, अँड द स्ट्रेस अलॉंग द सरफेस, अलॉंग द सरफेस स्ट्रेस विल बी द शियर स्ट्रेस टाउ. बरोबर आहे ना, सरफेसला परपेंडिक्युलर का असतो नॉर्मल, आणि पॅरलल का असतो शियर. सो सिग्मा एक्स, सिग्मा वाय, अँड अलॉंग विथ दिस आय हॅव टू कन्सिडर शिअर स्ट्रेस इन एक्स अँड वाय डायरेक्शन.
So tau xy. So sigma x, sigma y and tau xy. Similarly, if I want to consider the strain, then strain in x direction, strain in y direction and shear strain. Okay, in that plane, xy plane. If I want to consider force, body force, force in x direction, force in y direction. If I want to consider surface force, that is traction, traction in x direction and traction in y direction. तुम्ही थोडंसं बघा, मी सुरुवात केलेली ज्यावेळेला त्यावेळेला थ्री डायमेन्शनल इलिमेंट काढला होता, त्या थ्री डायमेन्शनलसाठी मी सगळ्या किमती लिहिल्या होत्या आणि त्याच्यानंतर मग मी तुम्हाला वन डी चालू केलं आणि वन डीच्या वेळेला मी काय म्हटलं, कन्सिडर ओनली डिस्प्लेसमेंट इन एक ओनली वन डायरेक्शन, स्ट्रेन इन ओनली वन डायरेक्शन, कारण शिअर येणारच नाही त्यावेळेला. मग ह्या त्या सगळ्या एक एक किमती घेतलेल्या. आता परत किती घ्यायला पाहिजे होता मला, आय हॅव टू कन्सिडर टू व्हॅल्यूज फ्रॉम ईच वन, सो डिस्प्लेसमेंट विल बी टू, स्ट्रेसेस विल बी टू, स्ट्रेन विल बी टू परपेंडिक्युलर, अँड इफ यू कन्सिडर द प्लेन देन इट विल बी शिअर. ओके, सो द थ्री. सो दिस इज द बेसिक टू डायमेन्शनल प्रॉब्लेम. नाव टू टू मॉडेल दिस प्रॉब्लेम अगेन विल हॅव टू मॉडेल. बरं, पाऊस पडाला आहे ना, चालेल, एवढं काही टेन्शन नाही. म्हणजे मी एकदम बघितलं, मला असं बरं वाटलं, वा मस्त पाऊस पडायला लागला, असं ते हे झालं. हां, पॉज करूया, नको नको. हां, काय आहे, मा जाऊन माती खाऊन दिचीला, वा मस्त वास येते ना, म्हणून म्हणलं येईल येईल थोड्या वेळात येईल लक्ष. सो इफ आय वॉन्ट टू मॉडेल दिस प्रॉब्लेम देन इन 2D मॉडलिंग बेसिकली वी यूज द इलिमेंट्स. सी, इन 1D वी हॅव यूज लाईन इलिमेंट, बट इन 2D मॉडलिंग वी यूज ट्रायंग्युलर इलिमेंट्स ऑर रेक्टँग्युलर इलिमेंट्स. इफ जॉमेट्री इज अनइवन देन वी यूज द हायर ऑर्डर इलिमेंट्स. ते नंतर बघणार आहे आपण हायर ऑर्डर्स. But basically, the modeling of 2D problems is with triangular or rectangular element. तुम्ही जे प्रॉब्लेम सॉल्व केला नॅस्टन पॅटर्नवरती, त्यावेळेला पण तुम्ही ट्रायंग्युलर इलिमेंट्सच वापरला असणार आहे. आता मॉडलिंग कसं होणार, इफ आय वॉन्ट टू मॉडेल दिस प्रॉब्लेम देन आय एम गोईंग टू कन्सिडर ट्रायंग्युलर इलिमेंट. So I am going to model in such a way that each element will be triangular. So take one random triangle, hat like random uchalla, and this is the triangular element. Most of the time we are going to use triangular element. So I have taken one small triangular element from this modeling. Yalas apan mhanto discretization technique or meshing. So from this meshing I have taken one small triangular element, and if you see this triangular element, then for this one triangular element there are three nodes. Node kiti asnar ahet? Teen. This is the boundary of this element. Sagyat mahatvachi gosht sangto, when we consider any triangular element, then except boundary all the remaining portion belongs to that element. Mika mhanla, except boundary all the remaining area belongs to that element. Boundary hi kadhi hi ka element cha portion asat nahi, because that boundary will be shared by another one element. And if you want to take shape function for first element and shape function for second element, then both the shape function will be different. So if you want the displacement at intermediate point, then it is very much difficult to calculate. Okay, so this boundary will not belong to the element. Whatever inside the boundary, that belongs to element. So if I consider this element, then we are having three nodes, 1, 2, 3. Its global coordinates are x1 y1 x2 y2 x3 y3. These are its global coordinates. If I want the displacement of each node, then displacement of each node will be
Q1 and Q2 for node 1, Q3 and Q4 for node 2, Q5 and Q6 for node 3. आता मी नोडल डिस्प्लेसमेंट Q1 Q2 घेतलेत, पण एका नोडला किती डिस्प्लेसमेंट आहेत, का दोन आहेत, आणि इलेमेंट काय आहे, 2D आहे, त्याला एक्स डायरेक्शन पण आहे आणि काय आहे, वाय डायरेक्शन. आधी फक्त एक्स डायरेक्शन असायची. सो वी हॅव कन्सिडर्ड डिस्प्लेसमेंट ऑफ इच पॉईंट इन एक्स डायरेक्शन ओनली, बट हियर द पॉईंट ऑर नोड इज गोइंग टू डिस्प्लेस इन बोथ द डायरेक्शन्स, दॅट इज एक्स ऑल्सो अँड वाय ऑल्सो. मग दोन डायरेक्शनला होणार आहे, त्यामुळे काय असणार आहे, डिस्प्लेसमेंट इन एक्स डायरेक्शन अँड डिस्प्लेसमेंट इन वाय डायरेक्शन. त्यामुळे इथनं पुढे नोडल डिस्प्लेसमेंट किती असणार आहेत, दोन, इन एक्स डायरेक्शन अँड इन वाय डायरेक्शन. तुझं काय लक्ष नाही मला माहिती आहे बाळा. नाव सो फॉर नोड 2 Q3 Q4, फॉर नोड 3 Q5 Q6. कायम लक्षात ठेवायचं इथनं पुढं, त्यामुळे 1, 2 डायरेक्ट नोडशी संबंध नाही आहे. सो व्हॉट एवर यू आर गोइंग टू डिफाईन इनिशियली फॉर नोड 1, 1, 2, फॉर नोड 2 Q3, Q4 अँड नोड 3 Q5, Q6 हे पहिला बघावं लागणार आहे, अँड डिपेंडिंग अपॉन दॅट यू कॅन राईट. ऑर इफ यू वॉन्ट टू सिम्प्लिफाय, हे डिफिकल्ट वाटले, 2 ला 3, 4, नोड 2 डिस्प्लेसमेंट काय, 3, 4, डिफिकल्ट वाटते ना, इन दॅट केस यू कॅन राईट दिस ॲज U1 V1, U2 V2, U3 V3. इथे या, हे काय बघा, U डिस्प्लेसमेंट इन X डायरेक्शन, V डिस्प्लेसमेंट इन Y डायरेक्शन. सो फॉर नोड 1 U1 V1, फॉर नोड 2 U2 V2, फॉर नोड 3 U3 V3. ह्यातलं दोन्हीपैकी मी काही वापरणार आहे, काही वेळेला U1 V1, U2 V2, काही वेळेला Q1 Q2, Q3 Q4 Q5 Q6, ओके, डिपेंडिंग अपॉन द कंडिशन आय एम गोइंग टू यूज एनी डिस्प्लेसमेंट. ओके, सो दिस इज द मॉडलिंग ऑफ द गिवन प्रॉब्लेम. नाव आफ्टर मॉडलिंग, मॉडल झाला प्रॉब्लेम याचा अर्थ काय, देन वील हॅव टू डिटरमाइन द नोडल डिस्प्लेसमेंट. नेक्स्ट स्टेप काय असणार आहे, डिटरमाइन द नोडल डिस्प्लेसमेंट. ना हाऊ टू डिटरमाइन द नोडल डिस्प्लेसमेंट ते मी सगळ्या शेवटला सांगणार आहे, हाऊ टू डिटरमाइन द नोडल डिस्प्लेसमेंट. बट इफ आय वॉन्ट डिस्प्लेसमेंट ऑफ इंटरमिजिएट पॉईंट, डिस्प्लेसमेंट ऑफ इंटरमिजिएट पॉईंट, देन वील हॅव टू यूज शेप फंक्शन. अँड वॉट विल बी द फॉर्म्युला, डिस्प्लेसमेंट ऑफ इंटरमिजिएट पॉईंट क्यू इज इक्वल टू मी लिहू, एन आय क्यू आयच आहे, पण काय येणार इथं, Q1 N1 प्लस Q3 N2 प्लस Q5 N3. तुम्ही इंटरमिजिएट पॉईंट घेतला तरी त्याला किती डिस्प्लेसमेंट असणार, 2. Q